आज तुम्हाला मी दाखवते पायनॅपल कपकेक. तर चला सुरुवात करूया. सुरुवात करायच्या अगोदर तुम्हाला मला हे सांगायचं आहे की मी ऑलरेडी कुकर प्रीहीट करायला ठेवलेला आहे. मी इथे कुकर यूज केलेला आहे. तुम्ही ॲल्युमिनियमची कढई पण यूज करू शकता. पॅन करू नका, कारण त्याचं ते ब्लॅक कोटिंग असतं ते निघतं. त्यामुळे इथे मी आधी कुकर ठेवला आहे, त्याच्यामध्ये कोस्टर टाकलेलं आहे आणि त्याच्यावरती एक स्टीलची प्लेट ठेवलेली आहे आणि त्याच्यावरती आपण कप्स ठेवणार आहोत. जे ॲल्युमिनियमचे टीन येतात ते ठेवणार आहोत. तर आता आपण सुरुवात करूया. हा आपला एकीकडे प्रीहीट होत राहील. सुरुवातीला आपण 2 अंडी घेऊया. आता जर तुम्हाला इथे अंड वापरायचं नसेल तर मी तुम्हाला ऑलरेडी वेज केक दाखवलेला आहे, तर त्याचं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक मिळणार आहे. तर ती लिंक क्लिक करून तुम्ही ती रेसिपी बघायची आहे. आता इथे घालूया आपण 100 ग्रॅम पिठी साखर. नंतर इथे 100 ग्रॅम तुम्हाला बटर घ्यायचं आहे आपल्याला. तर बटरच्या ऐवजी जर तुम्ही तेल घातलं तरीही चालणार आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची की सगळ्या गोष्टी आपल्या रूम टेम्परेचरला असल्या पाहिजेत. फ्रीजमधली ताबडतोब काढून वस्तू कुठचीही घ्यायची नाहीत, नाहीतर केक कधी कधी बसतो. आता आपण हे मिक्स करूया आणि हे बिटरनी मिक्स करायचं आहे. जर तुमच्याकडे बीटर नसेल तर तुम्ही चमच्यानी स्ट्रोक मारून पण करू शकतात, नाहीतर मग मिक्सरला लावा. पण कसं असतं की जेव्हा आपण हे बीटरनी केक करतो तेव्हा त्याच्यामध्ये आपण एअर घालून तो केक फुलवतो. त्यामुळे शक्यतो बीटर वापरा, नाहीतर मग सरळ मिक्सरला लावलं तरीही चालणार आहे. आपण आपली वेळ मारून न्यायची प्रत्येक वेळेला. हे मिक्स झालेलं आहे. आता काय करायचं, हे जरा वेळ आपण असंच ठेवूया आणि हा एक बाउल घेऊया. ह्याच्यामध्ये आपण घेऊया 100 ग्रॅम मैदा. अगदी इझी केक आहे. यात आपण घेऊया अर्धा चमचा बेकिंग पावडर. आता काय करायचं, हे मिक्स करायचं आहे. चाळायचं वगैरे काही नाही आहे. तुम्हाला पाहिजे तर चाळा, नाही चाळलं तरी चालेल. जेव्हा पण आपण टुटी फुटी घेतो किंवा खजूर घेतो, अक्रोड घेतो, मावा घेतो, तेव्हा आपण काय करायचं, ह्याच्यामध्ये मैद्यामध्ये मिक्स करायचं, जेणेकरून प्रत्येक बीट्सला तो मैदा लागला पाहिजे, म्हणजे ते केकला सगळीकडे दिसतं. तर इथे मी हा अननस घेतलेला आहे आणि ह्या अननसमध्ये ना थोडासा 1 चमचा साखर घालून थोडंसं कढईमध्ये शिजवून घेतलेलं आहे. आणि आता हे मिक्स करायचं. आता हे जे मिक्सचर आहे ते आपण ह्या बटरच्या मिक्सरमध्ये घालून टाकूया आणि आता हे मिक्स करून घ्यायचं छानपैकी. बघा आता आपण ह्याची कन्सिस्टन्सी बघूया. हे थोडंसं घट्ट झालेलं, म्हणजे असं आपण ठेवल्यावर पटकन स्पॅच्युलावरून खाली पडत नाही. आपल्याला असा झटका द्यावा लागतो की तो स्पॅच्युलावरून खाली पडतो. तर आपण ह्याच्यात काय करूया, पाव कप दूध घालायचं आहे फक्त, आणि ते पण लुकवॉर्म घ्यायचं आहे. तर आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. ते थोडंसं हार्ड होतं. आता बघा, आता एकदम सॉफ्ट झालं ते. आता हे बघा, आता आपण काय करूया, चमच्यानी मी इकडे टीन घेतलेले आहेत, कप टीन, त्याच्यामध्ये भरूया. जर तुम्हाला लोफ करायचं असेल तर तुम्ही लोफ टीनमध्ये पण भरू शकतात. आता आपण हे आपलं टीन इकडे घेऊया. प्रीहीट करण्यासाठी जो मी कुकर इकडे ठेवलेला आहे तो आपण इथे ठेवून घेऊया. आता हे असे पेपर कप्स मिळतात, ते मी आतमध्ये घातलेले आहेत आणि त्याच्यावरती मी ते मिश्रण टाकलेलं आहे, जेणेकरून ते कपला चिकटणार नाही. आता आपण हे कप्स जे आहेत ते टॅप करणार आहोत, म्हणजे ते व्यवस्थित मिश्रण तिकडे बसलं पाहिजे. आता ही टुटी फुटी आपण घेतलेली आहे, थोडीशी मिक्स आहे, ती आपण घालूया ह्याच्यावरती. हे ऑप्शन आहे, जर तुम्हाला वरतून फ्रेश क्रीम घालायचं असेल डेकोरेशनला तर मग टुटी फुटी घालू नका. आता आपण ह्याच्यावरती चेरी लावूया. दिसायला खूप छान दिसतं, टेम्पटिंग. ते मधनं कट करूया आणि ही अशी मधोमध ठेवूया. छान असं प्रीहीट झालेलं आहे. आता आपण हे कपकेक्स ह्याच्यात ठेवूया. आपण ह्याच्यात छोटा कुकर असल्यामुळे 5च ठेवलेले आहेत. तुम्ही कढईत पण करू शकता किंवा तुम्ही ओव्हनला पण करू शकता. तर एका वेळेला ह्या मेजरमेंटमध्ये तुमचे 10 ते 12 कपकेक्स होतात. आता आपण कुकरचं झाकण घेऊया. त्याची शिटी काढलेली आहे आणि हे झाकण लावूया. आणि आता बरोबर 20 मिनटं आपल्याला वाट बघायची आणि नंतर बघायचं तर आपले केक तयार आहेत. 25 मिनटं झालेली आहेत. आपण बघूया आपले कपकेक्स तयार आहेत का. मस्तपैकी कलर चेंज झालेला आहे आणि बाजूचा जो पेपर आहे तो पण सुटलेला आहे, म्हणजे कपकेक्स तयार आहेत. पण ह्याला आता थंड होऊन द्या, कारण काढताना जर हात लागला माझा तर मला चटका लागणार आहे. तर मी एक 10 मिनटं किंवा 5 मिनटं अशीच वाट बघते आणि मग आपण ते एका प्लेटमध्ये घेऊया आणि तुम्हाला अजून एकदा मी सांगते की कसे ते झालेत ते आपल्याला कळणार आहेत. हे थंड झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. टीन्स आहेत ते काढून घेऊया. किती मस्त झालेत बघा. की आता हे असं टूथपिक आपण आत घातलेली आहे, ती इझिली निघते, ह्याला काही लागत नाही आहे. म्हणजे हा केक पूर्णपणे छान शिजलेला आहे. गरमागरम पायनॅपल कपकेक तयार आहेत. ख्रिसमससाठीच वाट बघायची गरज नाही, एरवी पण तुम्ही करू शकतात. पण ह्या ख्रिसमसला नक्की करून बघा, मला कमेंट्समध्ये कळवा आणि तुम्हाला सगळ्यांना मेरी ख्रिसमस.